नगरसेवक किरण सायनाक यांनी अधिकारी कर्तव्य बजाविताना हलगर्जीपणा दाखवितात असा आरोप करीत समस्या पूर्तीसाठी अधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणे कर्तव्य पार पाडावे असे म्हटले. 2-3 महिन्याच्या पाठीमागे आजारी असल्यावेळी बीपी मध्ये कचरा पडल्यानंतर फक्त एक फोन होती, सगळा स्टाफ तिथे हजर झाला आणि आम्ही कार्पोरेटर बोंबाव म्हणाल्यानंतर एक तुमचा हेल्थ ऑफिसर होते, इन्व्हॉल्वमेंट इंजिनियर होते ना, सॅनिटरी कॉन्ट्रॅक्टर होते किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर, 12 वेळा फोन तिथे हजर राहते. डेंग्यू होते तेव्हा त्यांचा एक त्यांना ज्यावेळी आजारी पडल्यानंतर लगेचच्या लगेच पुरा स्टाफ जाऊन पुरा एरिया क्लीन करून मलेरिया आणि फॉगिंग वरून आले. आज बेळगाव शहरामध्ये मलेरियाचं आणि डेंग्यूचा एवढा प्रॉब्लेम आहे, एक तरी मलेरिया स्प्रे किंवा फॉगिंग मारले काय? फक्त एमपी आमदाराने सांगितले तर लगेच तुम्ही हजर होता, हे तुम्ही डिनाय करू शकत नाही मॅडम. मी सांगतो तुम्ही होता त्यावेळी, मी सांगतो की तुम्ही होता त्यावेळी. मग हे फक्त सभागृह फक्त एमपी आणि आमदारासाठीच आहे काय? का नगरसेवासाठी नाही आहे? म्हणजे आमदार सांगतील ती पूर्व दिशा आणि नगरसेवक सांगतात तिकडं, सगळ्याच मीटिंग मध्ये आहे, इथे आहे, तिथे आहे. रमेश सोनटक्की यांनी गणेश विसर्जन तलाव निर्मितीला आपला विरोध नाही, पण अवघ्या 2 महिन्यावर गणेशोत्सव आला असताना अधिकाऱ्यांना आता जाग येणे योग्य आहे का असा सवाल करीत हे अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणाचे लक्षण असल्याचे म्हटले. प्लॅन मार्कोबारदो नमग ಈ ವಿಷಯ ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ನಾವು ಲಘು ಪಾಸ್ ಮಾಡ್ಬೇಕು. ಇದ್ರ ಮ್ಯಾಲೆ ಚರ್ಚೆ ಮಾಡಕ್ ಯಾಕೆ ಅವಕಾಶ ಕೊಡ್ತೀರಿ ನೀವು? ನಮ್ ಸಿಟಿ ಇಂಜಿನಿಯರ್ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಆ ಹೊಂಡ ಕಟ್ಟಬೇಕಲ್ಲೋದು ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿತ್ತ? ಹೇಗಂಬಿಟ್ಟು ಕೇಳಿ ಮೇಡಮ್, ಲಾಸ್ಟ್ ಟೈಮ್ ವಡಗಾಂವ್ಕ್ ಏನಾಯ್ತು? ರಾತ್ರಿ ಹಗಲಿ ಮಾಡಿದ ಬಹುತೇಕ ಒಂದು ಬಿಲ್ ಆಗಿಲ್ಲ, ಈಗ ಬಿಲ್ ಕೊಟ್ಟಿರೋದ್ ನಮ್ಗೆ ಅನ್ಸಾಯ್ತು. ಅದು ಪರಿಸ್ಥಿತಿ ಹಂಗೈತಿ. ನೀವ್ ಯಾಕೆ ಪೈಲ ಈಗ ನೀವೇನಂದ್ರಿ? ನಮ್ಮ ಸ್ನೇಹಿತಕ್ಕೆ ಈಗ ನೀವು ಚಾಲು ಮಾಡಿ ಅಗದಿ ಕಮ್ಮಿ ಅಂದ್ರೆ 45 ದಿವಸ ಟೆಂಡರ್ ತೆಗಿಬೇಕಂತದ. ನೀವೇನಂತೀರಿ? ಶಾರ್ಟ್ ಟೈಮ್ ಟೆಂಡರ್ ಅಂತೀರಿ. ಯಾಕಪ್ಪ ಇದಕ್ಕೆ ನಿಮಗೆ ಬರ್ತೈತೆ ಶಾರ್ಟ್ ಟೈಮ್ ಟೆಂಡರ್ ತೆಗಿಯಕ? ಯಾವ ಕಾರ್ಪೋರೇಟರ್ ಏನ್ರ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ವರ್ಕ್ ಯಾವ ಎಮರ್ಜೆನ್ಸಿ ವರ್ಕ್ ಇದ್ರೆ ನೀವು ಒಂದು ಶಾರ್ಟ್ ಟೈಮ್ ಟೆಂಡರ್ ತರಿ ಅಂತಂದ್ರೆ ಅದು ಇಲ್ರಿ, ರೂಲ್ಸ್ ಹಂಗೈತಿ, ಕಾಯ್ದೆ ಹಿಂಗೈತಿ, ಆ ಡಿಎಂಎ ಆರ್ಡರ್ ಹಿಂಗೈತಿ ಅಂತೇಳಿ ನೀವು ಹೇಳ್ತೀರಿ. ನೀವು ಯಾಕೆ ಮುಂಜಾಗ್ರತಾ ಕ್ರಮ ತೆಗೊಳಂಗಿಲ್ಲ? ಜೂನ್ ಬಂತಂದ್ರೆ ಒಂದು ಮಹೋತ್ಸವ ಹಂಗಾಗಬಾರ್ದು ಅಂತ ಹೇಳ್ತೇನ. ಖಡ್ಡಾನಿ ರಸ್ತೆ ಬರ್ಬಟ್ಲೆ ಆಹೇತ್ ಪನ್ ಯಾಕಡೆ ದುರ್ಲಕ್ಷ ಹೋತ್ ಅಸ್ಲ್ಯಾಚೆಹಿ ಸೊಂಟಕ್ಕಿ ಮ್ಹಣಾಲೆ. ನಗರಸೇವಕ್ ವಿಜಯ್ ಭೋಸ್ಲೆ ಯಾನಿ ಬೆಳಗಾವ್ ಮಧ್ಯ ಗಣೇಶ್ ಮೂರ್ತಿ ನದೀತ್ ಅಥವಾ ತಲಾವಾತ್ ವಿಸರ್ಜಿತ್ ಕೇಲ್ಯಾ ಜಾತ್ ನಾಹಿತ್ ತರ್ ಕೃತ್ರಿಮ ತಲಾವಾತ್ ವಿಸರ್ಜಿತ್ ಕೇಲ್ಯಾ ಜಾತಾತ್ ಮಗ ಪ್ರದೂಷಣಾಚಾ ನಿಯಮ ಡಾಕೂನ್ ಪಿಒಪಿ ಗಣೇಶ್ ಮೂರ್ತಿನ್ವರ್ ಬಂದಿ ಕಾ ಅಸಾ ಸವಾಲ್ ಪ್ರಶಾಸನಾಸ್ ಕೇಲಾ. ತಂತಿ ಆರ್ಡರ್ ಕಾಯ ಶಾಸನಾನೆ ದಿಲೇಲಿ ನದಿ ನಾಲ್ಯಾತ್ ಪಿನಾಚೆ ಪಾನ್ಯಾತ್ ವಿಸರ್ಜನ ಕರು ನಯೆ ತ್ಯಾಮುಳೆ ಪಾನಿ ದೂಷಿತ ಹೋತೆ ಅಲ್ಲ ಮಾನ್ಯ. ಆಮಿ ತಿ ಇತ ಸಗಳೆ ಬೆಳಗಾವ್ ಮಧ್ಯ ಸಗಳೆ ಕೃತ್ರಿಮ ತಲಾವ್ ಬನವಾಲೆ. आपली समस्या कोणी ऐकून घेत नाही, नेहमीच आपली अवहेलना होते असा आरोप करीत नगरसेविका सरला हेरेकर यांनी संताप व्यक्त करीत महापौरांसमोर आक्रोश केला. यावेळी महापौर संजोत बांदेकर यांनी सरला हेरेकर यांना समजाविण्याचा प्रयत्न करून तुम्ही थातूर मातूर विषयावर न बोलता मुद्द्यावर बोला असा सल्ला दिला. बैठकीच्या शेवटी सर्वांचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर महापौर संजोत बांदेकर यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळ, महापालिका आयुक्त आणि संबंधित अधिकाऱ्यांची समन्वयक बैठक बोलाविण्यात येईल, तसेच गणेश उत्सवाआधी रस्त्यांचे
पॅच वर्क केले जाईल, उत्तर मतदारसंघात विसर्जन तलाव निर्मिती केली जाईल, तसेच उद्यमबाग येथे कर भरणा करणाऱ्या कारखाना परिसराला सुविधा पुरविण्यासाठी 50 लाख रुपयांची तरतूद केली जाईल असे सांगितले. सर्वप्रथम विषय येतो तो प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती. ही अडचण सर्वात मोठी आहे ती मूर्तीकारांची आहे, कारण जर मूर्ती अवेलेबल झाला नाही तर हा मोठा गंभीर प्रश्न होणार आहे. त्या संदर्भात एक बैठक आमची झालेली आहे आणि डीसीनाही त्या संदर्भात मी निवेदन दिलेलं आहे. यानंतर मी आता सर्वांना सूचित करत आहे अधिकाऱ्यांना की एक प्रदूषण कंट्रोल, त्याच्यानंतर पर्यावरण अधिकारी, कमिशनर या सर्वांसमवेत एक बैठक घेतली जाईल. दुसरा विषय आहे तो या बैठकीला आयुक्त शशिधर कुरेर, आरोग्य विभाग अधिकारी शशिधर नाडगौडा, बेळगाव दक्षिण विभाग अभियंता लक्ष्मी निपाणीकर, उपमहापौर नागेश मंडळकर उपस्थित होते.